मी आज तुम्हाला आलं लसूणची पेस्ट घरच्या घरी कशी बनवायची ते दाखवणार आहे। तर याचं एक प्रमाण आहे। तर ही बघा, ही लसूण मी काय केलं, ह्या पेल्याने एक पेला मी आलं घेतलं आहे, स्वच्छ धुतलं आहे आणि त्याचे छोटे छोटेसे तुकडे केलेत। एक पेलं आलं आणि 1.25 पेला मी लसूण घेतली आहे। याच पेल्याने असं घेतलं ना तर 1.25 पेला लसूण, हे बघा हा एक आणि ही एवढी अशी 1.25 पेला लसूण घेतली आहे। तर लसूणसुद्धा आपण काय सगळ्या पाकळ्या काढत बसायचं नाही आहे, तर जरा स्वच्छ अशी मोठ्या मोठ्या असेल जाड त्या पाकळ्या काढायच्या आहेत आणि ती आपण घ्यायची अशी, म्हणजे बघा, किंवा 100 ग्रॅम आलं घेतलं तर 150 ग्रॅम लसूण घ्यायची, हे प्रमाण ठेवायचं। तर आता हे एकत्र केल्यानंतर काय करायचं, ही जर अशी आपण लसूण पेस्ट घरात करून ठेवली तर आपले 2 महिने सहज येते। तर मी आता याच्यामध्ये काय करणार आहे, 2 चमचे हे आपण खातो ना, आपण जेवणासाठी वापरतो ना तेल, ते तेल मी 2 चमचे तेल घातलं आहे। आता काय करणार आहे, हे असंच मिक्सरला सगळं मी बारीक करून घेणार आहे। तर आपण हे तेल कशासाठी घालायचं, तर ते बारीक त्याला एकदम बारीक होते आणि त्याला एक रंग त्याचा टिकून राहतो, कायम असाच रंग राहणार आहे। आपण पेस्ट केल्यानंतर राहतो ना तोच। आपण विकत आलेली पेस्ट ना तुम्ही बघा थोडीशी काळपट वाटते, पण ही पेस्ट काळी पडत नाही अजिबात। तर आता मी मिक्सरला बारीक करून घेते। आलं लसूणची पेस्ट आपण करून का ठेवायची, तर आपल्याला जे आपण उसळी करतो घरात किंवा चिकन वगैरे करतो त्यावेळेला आपल्याला आलं लसूणची पेस्ट लागते आणि ही घरात करून ठेवलेली पेस्ट असते आपल्याला टिकून राहते बरेच दिवस आणि ती केव्हा पण आपण ती वापरू शकतो। समजा त्यांना उसळ केली किंवा दुसऱ्या कुठच्या भाजीमध्ये आपण समजा थालीपीठ करायचं असेल आपल्याला किंवा पराठे केले तर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट लागते, एक वेगळी चव लागते त्याच्यासाठी, की आपण म्हणजे सगळ्या उसळींमध्ये आलं लसूणची पेस्ट घातली त्याला सुंदर चव येते। तर अशा प्रकारे म्हणून मी ही अशा प्रकारची पेस्ट घरातच करून ठेवते आणि 2 महिने हिला काही होत नाही। मला दाखवते, माझ्याकडे 2 महिन्यापूर्वी केलेली पेस्ट आहे, तिचा रंग अजूनही तसाच आहे। तर आता मी पेस्ट ही बारीक करून घेते। आईने आता मिक्सरला फिरवली आहे, त्याची भरड झाली आहे, अजूनही पुन्हा फिरवावं लागेल, पूर्ण अशी स्मूथ त्याची पेस्ट व्हायला पाहिजे। आता आपली आलं लसूणची पेस्ट तयार झाली। जर कलर बघा कसा येतो, आणि 2 महिन्यापूर्वी बघा मी घरात बनवली होती पेस्ट, हिचा कलर बघा तसाच आहे, काही फरक नाही बघा, थोडंसं म्हणजे एकदम काळपट पडलेलं नाही। तर मी अशी ही पेस्ट करून ठेवते आणि असं चमचा आपल्याला हवी तेव्हा ती घालता येते। तर ही संपत आलेली म्हणून आणि तुम्हाला दाखवायचा होता व्हिडिओ, आपण घरातल्या घरात अशी चांगल्या प्रकारे आपण पेस्ट करू शकतो आणि पाणी न वापरता। फ्रीजमध्ये ठेवायची फक्त, मग ही 2-3 महिने राहिलेला काही होत नाही, तर असाच कलर राहतो। लक्षात ठेवायचं, 100 ग्रॅम आलं असेल तर 150 ग्रॅम लसूण, हेच प्रमाण लक्षात ठेवायचं। मित्रांनो, आईने दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण आलं लसूणची पेस्ट घरच्या घरी नक्की करून बघा। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।